याच्यात वॉलेट नाही. हो शिट. आणशील तर मी तोपर्यंत टर्न मारतो. चला आता आम्ही चाललो डीमार्टला शॉपिंग. आणि मी चालली वॉलेट आणि इकडे लहान. आणि आमच्या पाठी आहे आमचे गेस्ट सुद्धा आहेत. आता काजल आली की आपण सर्व विचारू. ठेव सर्व. तू गेलीस. आता आमच्या पाठी गेस्ट आहे बघा. आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगतो ना की जर अवेलेबल असाल तर तुम्ही पण आमच्यासोबत असं डीमार्टला शॉपिंगला बाकी सर्व येऊ शकता. तू किती दिवसाचा स्टे घेतला इकडे? आम्ही 4 दिवसाचा. 4 दिवसाचा. सर्व जेवण फिरणं सर्व झालं तुझं? हो. आवडलं तुला? खूप आवडलं. काय आवडलं जास्त सर्वात? जेवण. जेवण काय जेवली तू? वरण भात. वरण भात खाते? आम्ही फिश पण खाल्लं होतं, सुरमई थाली पण खाल्ली, व्हेज पण खाल्लं, आमरसपुरी पण घेतले, चिकन थाली पण घेतली. म्हणजे सर्वात त्यांनी 4 दिवसाची बुकिंग म्हणजे काय त्याच्यामध्ये म्हणजे कम्प्लीट तुम्ही इकडचा अनुभव घेऊ शकता. ज्यामध्ये कोथिंबीर वडी पण दिली त्यांना. बट मला शिकवलं नाही. तू आलीच नाही खाली. शिकायचं होतं. हा कोणाला पण शिकायचं असेल ना ब्लॉग मध्ये किचन मध्ये कसं फटाफट होऊन जातं ना. तर कोणाला पण शिकायचं काही शिकायचं असेल तर तुम्ही खाली येऊन किचन मध्ये बसून सर्व शिकू शकता आमच्याकडे. काही प्रॉब्लेम नाही. आता आम्ही चाललो आहे कुठे? डीमार्टला. हे काय आलं डीमार्ट आमचं. पार्किंग फुल आहे का? तिथे बघा. आता आपल्याला अजून एक आपण नवीन रूम वाढवला आहे. त्यासाठी सर्व रूमचे सामान घेतले बघा. बाल्डी, झाडू, आतला हे मोठं झाडू लागेल, वॉशरूमचं झाडू, बाथरूमचं झाडू आणि पाठी पण सर्व सामान आहे बघा. पूर्ण डिक्की भरून सामानच आहे बघा. आणि काजल आणि आपले गेस्ट तिथे पाठी आहेत. तिथे बल्ब घेतल्यात ना त्याचे चेक करायला उभे आहेत तिकडे पाठी. चला बघा. असे आज दिवसभरात भरपूर थाल्या बनले. पण आज समोर 5 बॅच थाली जे तुम्हाला दाखवतोय. ज्यामध्ये गेस्टनी सांगितले बटाट्याची भाजी, मटर भाजी, बटाट्याची भाजी, मटर भाजी, बटाटा बटाटा बटाटा. पण ह्या 3 थालीमध्ये पनीर आहेत बघा. पनीरची भाजी, पनीरची भाजी आणि पनीरची भाजी. म्हणजे 3 भाज्या. ह्या 5 थालीमध्ये 3 व्हरायटीच्या भाज्या बनल्या. 2-2 भाज्या ॲज पर चॉईस घेतलेल्या आहेत बघा. आणि समोर चपाती आहे. आणि ही जी जागा राहिली आहे ती भजीसाठी आहे. तर आज बनते कांदा भजी. इकडे कांदा भजी पण 5 आलेले आहेत बघा. तर कांदा भजी गेलेले आहेत 5. तशी थाली पूर्ण झाली रेडी. आणि त्याच्यावरती फक्त आता एक पापड ठेवायचा आपल्याला. ही आपली वेज थाली झाली रेडी. गरम गरम एकदम. चला आजची पण तुम्हाला ऑर्डर दाखवतो. 3, 4, 5 पीस थालीची ऑर्डर आहे ना आपल्याकडे आज. ज्यामध्ये सुरमई थाली पण आहे आपली आणि सुरमई बांगडा झाली आहे. तर पूर्ण ताट बघा. एक 1/3 ताट तर फ्राय माशानेच भरलेलं आहे बघा. ज्यामध्ये सोलकढी, कोलंबी, फिश करी अशी सर्व आहे बघा. आपण थोडेसे चेंजेस करूया. सर्व रेड तिकडे ठेवूया म्हणजे ते दिसायला छान वाटेल बघ. एकीकडे सर्व फ्राय आयटम्स आणि फिश सर्व अशी. आता तू इकडे ठेव घे. हे आपला पापलेट आला आणि पापलेट बरोबर पण त्यांना बांगडा हवा ना. येस एकदम मस्त ताट वाटतं बघा. एकदम भरलेला. प्राइजेस पण सांगतो आम्ही तुम्हाला. 600ला देतो. हे 550ला देतो. पण कधी कधी ह्याची पण प्राईस 600 असते. डिपेंड की आता मार्केटमध्ये रेट काय चालू आहे. इकडे 3 जणांचे झाले आहेत ना. बाकी 2 नाही. टोटल 4 फिश आहेत वाटतं. 4 फिश 1 व्हेज आहे ना. येस. चला हे नेक्स्ट आपले झाले करेक्ट. काय करते भाकरी कारण की अजून हे बोंबील ठेवायचे आहेत आपल्याला. अजून हे इकडे घे. हां भाकरी ठेव इकडे. बोंबील ठेवायची इकडे. कधी कधी काय असं पापलेटची साईज थोडी मोठी होते ना मग ते जागा होत नाही ताटामध्ये बघा. मला हे पण तसंच करावं लागेल ना. तो कर ना जरा. सर्वांना नमस्ते. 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 बघा आज आपल्याकडे किती रूम बुक आहे? एक पण नाही. आणि उद्या पण नाही. म्हणजे 2 दिवस आपली सुट्टी आहे. आणि आता डिसेंबरचा वीक लास्ट वीक येणार आहे. हे डिसेंबरचे लास्ट दोन्ही वीक पूर्णच्या पूर्ण आपल्या 8 रूम पॅक आहेत. हा जेवढे आपले रूम आहेत सर्व पॅक आहेत. मग त्याची तयारी आपल्याला आत्ता करायला हवी. बरोबर आहे. तर आम्ही आता शॉपिंगला चाललो आहे. काय काय कमी पडत आहे ते आम्ही तुम्हाला सर्व दाखवतो की काय काय आम्ही घेणार आहे. ओके. बाजूला ठोकमठोकीचा आवाज येत आहे म्हणजे तिथे पण आपलं काम सुरू आहे. हे ह्या 2 दिवसात जेवढी आपण तयारी करू ना
ह्याच्या बेसिसवरची पुढचे 10 दिवस हे बरोबर जातात. होय. जर आता तयारी नाही केली तर काही ना काय कुठे कुठे कमी पडणार. आता एक्स्ट्रा काय काय घेतो बघा, आमच्याकडे ऑलरेडी 35 ते 40 माणसांची सोयीचं सामान आहे, हा. पण अजून पण आपण ॲड करतोय होय. कारण एवढे बुकिंग होतात. ब्लँकेट बेडशीट वगैरे सगळं. सर्व टेबलपासून सर्व गोष्टी. आणि आज बघा मी काय घातलं बघा, फॉर्मल्स घातले. दिसतं तुम्हाला फॉर्मल्स? मी जेव्हा पण फॉर्मल्स घालतो म्हणजे तेव्हा समजून जायचं की काहीतरी पेपर वर्कचं काम आहे किंवा काहीतरी गव्हर्नमेंटचं काम आहे. ते सुद्धा काम आम्ही असं अधूनमधून करत राहतो. चप्पलकडे बघू नका कारण इकडे ना किती चांगले हे शूज बीज घातले ते सर्व लाल आणि हेच होतात. ओके, तर एकदा फॉर्मल जेव्हा पण घातले ना, मला परत मी सांगणार नाही, पण जेव्हा पण घालतो तेव्हा काहीतरी पेपर वर्कचं काम असतं. ओके, तर जे परमिशन रिलेटेड थोडेफार काम झाले होते ते परत तिकडे कुठेतरी सिग्नेचर लागतात ना, होय. तर तिथे आम्ही जाणार, बाकी इतर कामं करून घेणार. आपल्याला देवळात पण जायचं आहे पाया पडायला. होय. ओके, सर्व काम आम्ही करून घेतो आणि तुम्हाला लाईनीतून दाखवतो काय काय करतोय. आणि घरी आपल्या काकी ते सर्व होतं. वर तर गोल्डन रूमचे कपडे आणले. आणतात. येस, आणि बाकी सर्व क्लिनिंगला पण आमचे सर्व कपडे जातात बघा एक्स्ट्रा. आणि बाकी सर्व सामान आम्ही घेऊन जातो बघा काय काय लागतं ते सर्व. तर कधी कधी बघा कोणकोणते कपडे असे असतात ना की ते आम्हाला लॉन्ड्रीमध्ये घेऊन जावे लागतात. तर ते हँड टॉवेल्स पण नेतो आहे आणि बाकीचे एवढे फार त्याच्यामध्ये थोडेफार ब्लँकेट्स, बेडशीट, उशीचे कवर. तुम्हाला एक सांगतो, आम्ही जर सांगतोय की 30 माणसं 40 माणसं राहून गेली, या आठवड्यात 100 माणसं राहून गेली, तर तेवढे त्यांचे कपडे बेडशीट्स पण तेवढे पडतात. त्याबरोबर आपण त्यांना टॉवेल देतो. बरोबर आहेत ना? ते सर्व गोष्टी व्यवस्थित क्लिनिंग करून घ्यायला लागत आहे. आणि काल आपण प्लंबरला बोलवलं होतं, पूर्ण पाईपलाईन आम्ही काढून ती पाईप ठोकून त्याच्यात काय घाण अडकलीचं ठोकून काढून क्लीन करून घेतलं. म्हणजे पाणी व्यवस्थित सर्व फ्लोमध्ये रोटेशनमध्ये सर्व गेलं पाहिजे. कारण मेन सीझनच्या वेळी असे प्रॉब्लेम झाले नाही पाहिजे. म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो ना की आम्ही इथे तुम्हाला सर्व्हिस द्यायलाच बसलेलो आहे, क्वालिटी सर्व्हिस. म्हणजे काही गोष्ट अजूनपर्यंत एवढी माणसं राहून जातात आहे, पण कोणाला पाणी कमी पडलं हे पण कंप्लेंट येत नाही. कारण मी जसं संपतोय तसे मी टँकर पण मागवत जातो. म्हणजे सोयी आम्ही व्यवस्थित करून ठेवतो इकडे. तर तुम्ही शुभांगी होमस्टेमध्ये बुकिंग करू शकता. जानेवारी, फेब, मार्च ह्याचे बुकिंग सुरू आहेत. कालच मी फॅबमध्ये 3 दिवसासाठी गोल्डन सिल्वरसाठी आपल्याकडे ते 3rd टाइम गेस्ट येतात आहे, त्यांची मी रेल्वे तिकीट काढून दिली. 6 जणांची यायची, 6 जणांची आता जायची काढायची आहे. फॅबची बघा परवाच ओपन झाली, काहीतरी 12, 13, 14 फॅबची. म्हणजे ते आपल्याकडे 3rd टाइम येतात आहे, त्यांची तिकीट सुद्धा मी काढून दिली. तुम्हाला असं काय करायचं असेल तर मी हेल्प करू शकतो. फॅब म्हणजे बुकिंग सुरू आहे. जॅन, फेब, मार्च, एप्रिल, मे पर्यंत आम्ही बुकिंग रेडी आहे घ्यायला. ओके, ॲडव्हान्स पे करून तुम्ही बुकिंग घेऊ शकता. चला. आणि तुम्हाला एक अजून एक दाखवायचं आहे की माझ्या गाडीचे 25,428 किलोमीटर झालेलं आहे. म्हणजे इकडच्या इकडे फिरून आणि थोडंफार मुंबई दर्शन करून आणि थोडीफार टूरला जाऊन 25,000 प्लस गाडीचे किलोमीटर आपले झालेले आहेत. 2 वर्ष आता कंप्लीट होतील, म्हणजे अजून 4 वर्षात ही 50,000. म्हणजे बरोबर चालते ही गाडी. येस, चला. खूप दिवसांनी निघालो ना बाहेर, म्हणजे असं म्हणजे काजल तरी कमीत कमी भरपूर दिवसांनी निघाली. माझं काय दिवसातून 10-15 राऊंड होतात, म्हणून तर एवढे होतात. पण आज काम खूप आहे, म्हणजे वेगवेगळं काय काय. चला, ब्लँकेट्स घेतले, टॉवेल घेतले, पाय पुसणी घेतली, आरसे, आंघोळीसाठी टेबल, असे भरपूर काय घेतलंय बघा. आज आमचा सुट्टीचा दिवस कसा असतो, जेव्हा बुकिंग नाही तेव्हा सुट्टीचा दिवस, पण त्यावेळी पण आम्ही काही ना काही कामं करत असतो. म्हणजे हे जर कामं आज नाही केलीत ना तर मग येणाऱ्या बुकिंगच्या वेळी प्रॉब्लेम होतो. सुट्टी असेल तेव्हाच बाहेर येतं आणि बाहेर आलं की कामं असतात. पण आता बहुतेक आपण बरंच सामान घेतलं तर काही कमी पडणार नाही. आता मी ऍक्च्युली आलो होतो कॅरमच्या दुकानात, पण कॅरमचं दुकान बंद आहे. तो वरचा कॅरम मी खाली घेतला आणि परत एक नवीन कॅरम घ्यायला पाहिजे आता. ही सगळी तयारी डिसेंबर एंड साठी ना. खूप बुकिंग आहेत एंडिंग पर्यंत.
25 डिसेंबर. म्हणजे बघा कॅरम काय आणण्याची गरज नाही आपल्याला, पण ते आपण एक सोयी करतोय ना की माणसं कशी खेळत राहतील, थोडासा एन्जॉयमेंट होईल, त्यांचा टाइमपास होईल थोडासा आपल्या होमस्टेमध्ये. हो. बाकी इतर गेम्स पण मागवता येईल, पण जागा आम्हाला कमी पडते. आणि कॅरम खेळतातच लोक. आता आपण चाललोय कुठे? दुकान बंद आहे त्याचं. हो बंद आहे. चला डे 2 परत परमिशनसाठी ते काय काय कागदपत्र लागतात ना. ॲक्च्युली आमचं काम झालेलं आहे, ज्या कामासाठी आम्ही आलेलो, तर ते घ्यायचं आहे तिकडनं, इंडियन कोस्ट गार्डमधनं. तुम्हाला दाखवू नाही शकत मी, अलाउड नसतं ना, पण बघू दे, बघते दाखवते, थांबा. हे बघा, इंडियन कोस्ट गार्ड लिहिलं आहे बघा तिकडे. प्लॉट नंबर 14. बाकीची माहिती मी तुम्हाला देऊ शकत नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीची परमिशन असते, बरोबर. आणि सर्व गव्हर्नमेंट एरियामध्ये येऊन आपल्याला सर्व परमिशन, त्याचे पेपर घेऊन सर्व करावं लागतं, म्हणजे सर्व ऑफिशियल होतं. ओके चला आता दुसरीकडे आता दुसरीकडे. येस. आणि तिकडे आम्ही जास्त या एरियामध्ये कॅमेरा फिरू नाही शकत, कारण की ऑलरेडी ह्यांचे कॅमेरा लागलेले आहेत, म्हणून आपण गाडीच्या गाडीमध्ये दाखवूया, बोलूया. आणि बघा असे सर्व पेपर जमा करून आपल्याला व्यवस्थित सर्व ठेवायला लागतात. ग्रामपंचायतीपासून लोकल अथॉरिटी, लोकल बॉडी सर्वांची परमिशन घ्यायला लागते, कारण की आपण नेहमी काम लिगल करतो सगळं, सो दॅट आणि- आपण इलिगल मध्ये नको जायला. आणि सर्व काम मी करतो. ओके. हो. तर शिक्षणाचा फायदा कुठे होतो, तर शिक्षणाचा फायदा असा होतो, सर्व आपण स्वतः करू शकतो. ओके, म्हणजे टेन्शन नाही, कोण आपल्याला फसवू शकत नाही. आणि पेपर भरणं, लेटर लिहिणं, लहानपणी बघा आपल्याला लेटर लिहायला शिकवतात, फॉर्मल इनफॉर्मल किंवा हे असं गोष्टी, तर सर्व गोष्टींचं ते क्लब आता यूज होतं सर्व इन्फॉर्मेशन. चला जाऊया. चला आतमध्ये, चल आतमध्ये, चला आतमध्ये. तिघं जण आले. चला अर्धी शॉपिंग झाली, आणि काय आपले इलेक्ट्रिशियन येतात तर म्हणून अर्धी शॉपिंग सोडून परत यावं लागलं. तर शॉपिंग काय केली बघा, दाखवतो तुम्हाला. ते जर आपण ओपन केले, तिकडे बघा चेअर्स किती मागवलेत बघा. हे इथे चेअर्स आहेत, आणि इथे पण चेअर्स आहेत बघा, आणि चांगल्या कंपनीचे मागवले बघा. नीलकमलचे चेअर मी घेतले सर्व बघा, 12 आज पण आपली बुकिंग नव्हती, पण आपलं काय ना काय काम सुरूच असतं. तर एवढे चेअर का आणावे लागले, कारण मग बघा इथे कमी चेअर्स पडतात, वरचे खाली आणायला लागतात, खालचे वर करायला लागतात. आणि कधी आपले गेस्ट पाहुणे आपल्या आतमध्ये आले बघा, आतमध्ये सुद्धा तेच चेअर आहेत बघा, आपल्याकडे आतमध्ये ठेवलेत बघा. मग ते आतले बाहेर, बाहेरचे आत. आता सीझनमध्ये एवढी आम्ही गडबड करू शकत नाही, म्हणून ते चेअर्स घेऊन आलो बघा सर्व. आता बाहेर काढतो सर्व. तिकडे बघा हा आपला नवीन फॅन, आणि गिझर पण आपल्याकडे नवीन आला आहे. चला हे बघा, आपण एक नवीन गिझर आणलेला आहे, आणि इथे नवीन फॅन आणलेला आहे. ओके, तर आपली फिटिंग होते. त्यासोबतच या रूममध्ये हे पण आणलेले आहेत, कपडे सुकवायला 2 स्टँड एक्स्ट्रा इकडे सर्व. बघा आपल्या त्या रूममध्ये गिझर आणि फॅन फिटिंग होतो आहे. त्यासोबतच आम्ही ना एक्स्ट्रा काल आणले, ते आरसे आणले होते ना. आरसे दे जरा मला. हा जाऊ दे आता खाली. चला तुला आतमध्ये ह्याला वरती ठेवायला लागतं, हा कुरिअर बिरियरवाल्याने घेऊ देत नाही. हां, ते ही बालडी बिल्डी पण त्या रूमचीच आहे ना, ती नंतर न्यायला. जे फिटिंग करायचे ते पहिले नेऊया. हे 4 फिटिंग करायचे ना आरशे. अजून काय फिटिंग करायचं आहे? हे सर्व ब्लँकेट, पायपुसणे सर्व नंतर देऊया. हे टेबल बिबल सर्व नंतर घेऊया, बरोबर ना. हे 4 आरसे 4 रूममध्ये लावून येतो. ओके. हे बघा एवढे सर्व आरसे घेतलेले आहेत, सर्व रूमचे डिटेल बिटेल सर्व तुम्हाला देतो, किती रूम काय आहे ते सर्व.
तर कोणते हा ब्लू. ओके बघा इकडे आमचे फॅन फिटिंग होते. हे आरशे आणले बघा 4. ओके आणि तुम्हाला नवीन गिझर दाखवून फिट केलेलं. इथे बघा हे सुद्धा फिट केलेलं आहे. कपडे अडकवायला 1 आणि कपडे अडकवायला 2. आणि इकडे आपला हा नवीन गिझर आहे बघा. अजून त्याचं हे पाईप लावून हे सर्व फिट करायचे आहेत. वरती रूम आहे आपला. तर आपले नवीन चेअर आलेले आहेत. नवीन चेअर कार किती कामाला आले बघा. 2 ते 4 सेट आहेत. तिकडे 8 आहेत. 9, 10, 11, 12 चेअर्स आणले बघा मी. आणि ब्रँड पण बघा चांगल्या ब्रँडचे आणलेत नीलकमलचे. तर हे अगोदर आपल्याकडे असे ऑलरेडी होते. होय होय पहिलं खायला घातलं तेव्हा का नाही खाल्लं. मग तो आल्यावर खायला जाते. नवीन कॅटल आलेला आहे. नवीन कॅटल. एक कॅटल आमचा खराब झालेला आहे. हा नवीन कॅटल आहे. आणि खराब झालेला कॅटल बघा इकडे. असं मेंटेनन्समध्ये हे सर्व असतंच. आणि एवढे सर्व भरून सिंगल बेडशीट आलेले आहेत. उशा आलेल्या आहेत. उशा सगळा स्टॉक नवीन भरलाय. उशा जेव्हा ठेवते गादी आणायला लागते. अजून पण दाखवतो काय काय आलेलं आहे. मस्त शॉपिंग झाली. उषा आणि बाकीचे कुठे सर्व दुपारपासून बाहेर गेलोय. कालपासून बोल. कालपासून म्हणजे राहिलो नाही बाहेर. हा म्हणजे 2 दिवस शॉपिंगच चालली. आणि आज आम्ही दुपारपासून बाहेर गेलो तर आत्ता आलोय घरी. वाजलेत पण किती माहिती का? 8:30. हा 8:30 झालेत. आणि ते बघा समोर अजून स्टॉक बघा केवढा आणलाय. सर्व ब्लँकेट्स पण आणून ठेवलेत. ब्लँकेट आणले, उषा आणले, गादी आणली आहे. डिसेंबरची तयारी. कारण धुवून सुकत नाहीत. या 7 दिवसासाठी एवढं प्रिपरेशन आहे बघा. हे सिंगल बेडशीट्स बघा किती आणलेत. कमीत कमी 10 सिंगल बेडशीट्स आणलेले आहेत. आणि कलर बघा कसे आणलेत. हे का आणले माहिती आहे. नंतर ना धुवायला दिले की पटापट सुकत नाही. आणि लागोपाठ बुकिंग्स आहेत सर्व. आणि हे एक्स्ट्रा मॅट्रेस गादी 3 आणले. 3 म्हणजे 15-18 झाले आपले या महिन्यात शॉपिंगचे. बघा आपला एक कॅरम इथे आहे. म्हणजे आता गोल्डनला सिल्वरला होता तो मी खाली लावला. आता नवीन आहे तो परत आपला म्हणजे वरती एक खाली एक वेगळं होणार. आता हे जे काजल गादी आणते आहे ही तर नवीन आहेतच. सोबतच हे माझ्या लॅपटॉपसाठी हे आणि कॅरमसाठी कॅरम बोर्ड पावडर आणलेली आहे बघा. 2 वरती एक खाली एक. म्हणजे आत्तापासून खालच्यांना पण वेगळा कॅरम आहे आणि वरच्यांना पण वेगळा कॅरम आहे. गोल्डन सिल्वरसाठी स्पेशल कॅरम आहे. तर ट्विन 1 ट्विन 2साठी पण इथे कॅरम आपण ठेवलेला आहे. आणि बाकी सर्व बघा इतर गेमसुद्धा आहे. हे गेमचं बॉक्स बॅडमिंटन आपण ठेवलेलं आहे. ही पावडर इकडेच राहू दे. आणि येस ते आणि सोबतच एक्स्ट्रा इकडे गेम्स पण आहेत बघा. हे ह्याला ड्रिल करायचं आहे. सोबतच हे असे गेम्स बाकी उनो हे बिल्डिंग ब्लॉक्स गेम सर्व कार्ड्स आपले नारुतो उनो हे सर्व आपण ठेवलेले आहेत बघा. चेस पण आहे. चेस म्हणजे सर्व सुविधा आता करून ठेवलेली आहे. परवापासून जे गडबड आहे ती डिसेंबर एंडपर्यंत भरपूर बुकिंग्स आहेत. ओके कॅरमची पावडर बघा इकडेच ठेवतो मी. सुरुमई पापलेट खाली पापलेट ही पापलेट सुरुमई. तर इथे बघा आज व्हेज थालीची ऑर्डर आहे. तर टोटल
7 व्हेज थालीची ऑर्डर आहे. कॅमेरामॅन सोबत त्यांचं बाळ आहे. जाऊ द्या. हे बघा आज बटाटा फ्राय, पनीर, मटर पनीर भाजी, आलू कोथिंबीर वडी. आजची थाली स्पेशल आहे. ओके, कारण त्यांनी आमच्याकडचे दोन्ही रूम घेतलेले आहे, 2 दिवस घेतलेले आहे. त्यांनी हे अगोदरच सांगितलं होतं की आम्हाला असं असं पाहिजे. म्हणून यायच्या अगोदर तुम्ही ठरवून पाठवलात ना की सर्व अरेंजमेंट करता येते. 7 व्हेज थालीची ऑर्डर आहे. ओके, आणि त्यासोबत आज पुऱ्या आहे. पुऱ्या थालीमध्ये घेतलं तर थालीचे थोडेसे प्राइसेस वाढतात. ओके, तरी आता मी थाली सर्व वरती नेतो.